मकर रास हा सप्ताह आपल्या राशीला संमिश्र फळे देणारा असा जाणार आहे। आपल्याला सध्या थोड्या आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच कोणतेही अनावश्यक खर्च टाळण्याचा प्रयत्न करा। मगच जी काही कामे आपण ठरवलेली असतील ती पार पडतील। कोणताही निर्णय घेताना प्रथम आपल्या घरातील वरिष्ठांशी, ज्येष्ठ व्यक्तींशी चर्चा करा आणि मगच त्यांच्याकडून परामर्श घ्या। योग्य शहानिशा करा आणि काय तो निर्णय घ्या। यामध्येच सर्वांचे हित आहे। घरातील मंडळींची काळजी घ्या, कारण अचानकपणे कोणा एकाची तब्येत बिघडण्याची दाट शक्यता आहे आणि म्हणूनच आधीपासूनच थोडीशी काळजी घेतलेली बरी पडेल। कुठे प्रवास करण्यासाठी जाणार असाल तर जा, परंतु काळजी घ्या, कारण वित्तहानी होण्याची दाट शक्यता आहे। अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवू नका, कारण साफ फसविले जाल आणि त्यामुळे तुम्ही कुठेही जाणार असाल तर कोणाशीही आर्थिक व्यवहार करणे शक्यतो टाळा आणि विशेष करून आपली काळजी घ्या। व्यावसायिक वर्गाला त्यांच्या उत्पन्नामध्ये काही अडथळे निर्माण होतील, परंतु आपण त्याच्यावरही मात कराल आणि काही संकटे आली असतील तर मार्गही काढाल। आपल्याला आपल्या कामात लाभच मिळतील। नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी काही असुविधा राहतील आणि त्यामुळे आपले जे काही टार्गेट आहे ते पूर्ण करण्यास भरपूर अडथळे निर्माण होतील आणि यामुळे आपण जी काही आपली आदर्श एम्प्लॉय म्हणून जी इमेज बनवली होती ती खराब होण्याची शक्यता आहे। इथे आपले सहकारी मित्रही आपल्याला मदत करण्यास टाळण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच आपण प्रथम सावध राहावे आणि मगच जी काही संकटे येतील त्यांना धीराने सामोरे जाऊन त्यांच्यावर मात करण्याचा प्रयत्न करा। तरुण वर्गाला एक महत्त्वाचा आणि मौल्यवान सल्ला म्हणजे आपण व्यर्थ गोष्टी टाळायलाच पाहिजे। उगीचच त्याच्यात आपले मौल्यवान वेळ वाया घालवत बसू नका, कारण गेलेला एक क्षण ही कधीच वापस किंवा परत येत नसतो आणि म्हणूनच व्यर्थ गोष्टी करत बसण्यापेक्षा आपला जो काही वेळ आहे त्याचा सदुपयोग कसा कराल यावर विचार करा। त्याचा चांगला उपयोग करण्याचा प्रयत्न करा। महिला वर्गाला अति उत्साहाचा काळ आहे। एखादे नवीन काहीतरी शिकण्याची तुमची जर इच्छा असेल तर ती जरूर करा। त्यामुळे तुमच्या नव्या ओळख्या होतील आणि त्यातून तुम्हाला भविष्यामध्ये लाभच मिळेल। विद्यार्थी वर्गालाही थोडा प्रतिकूल काळ आहे। त्यांना त्यांच्या मनासारखे परिणाम मिळणार नाहीत आणि त्यामुळे त्यांचे मानसिक समाधान ही थोडेसे बिघडण्याची शक्यता आहे आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम त्यांच्या एकाग्रतेवर होईल। थोडंसं मानसिक ताण मध्ये राहण्याची शक्यता आहे। तरी पण खचून जाऊ नका, हा काळ पण निघून जाणार आहे। धीराने घ्या, याचा सामना करा, सगळं काही ठीक होईल। ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला हा काळ आत्मविश्वासाने परिपूर्ण असा राहणार आहे। आपल्या प्रियजनांच्या गाठीभेटी होतील, त्यातून आपल्या जुन्या आठवणींना उजाळा मिळेल आणि त्यामुळे तुमचं मन अगदी प्रसन्न राहील। परंतु आहारावर नियंत्रण ठेवा आणि स्वतःची काळजी घ्या। कोणतेही काम करायचं असेल तर पहिलं आपलं आरोग्य सांभाळा आणि मगच कोणतेही काम करण्याचा प्रयत्न करा। काही नवीन शिकण्याची इच्छा असेल तर तीही करा। नवीन शिका, नवीन अनुभव घ्या, नवीन ठिकाणी जा, पण प्रथम आपलं आरोग्य हे सगळ्यात महत्त्वाचं आहे। एकंदरीत पाहता हा सप्ताह आपल्या राशीला काही अडचणी देणारा आहे, काही आव्हानात्मक गोष्टी घडविणारा असा जाणार आहे। तरी पण या गोष्टीचा पुरेपूर लाभ घ्या, प्रत्येक येणाऱ्या गोष्टीचा सामना करा। तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा। महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा। धन्यवाद।